कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वाचा दुवा म्हणजे करूळ घाट। मागील वर्षी तब्बल 13 महिने हा घाट रुंदीकरण आणि नूतनीकरणाच्या कामासाठी बंद ठेवण्यात आला होता। फेब्रुवारी 2025 मध्ये सुरुवातीला एकेरी वाहतूक सुरू झाली आणि त्यानंतर काही दिवसातच घाट पूर्णपणे वाहतुकीसाठी खुला करण्यात आला। कोट्यवधी रुपयांचा खर्च करून घाटाचं रुंदीकरण, काँक्रिटीकरण आणि विविध सुरक्षा कामं करण्यात आली। मात्र काम पूर्ण होऊन 1.25 वर्ष उलटल्यानंतरही घाटातील सुरक्षेबाबत अनेक प्रश्न कायम आहेत। नेमकी करूळ घाटाची दिशा आणि दशा काय आहे पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून। नूतनीकरणानंतर वाहन चालकांना सुरक्षित आणि सुकर प्रवासाची अपेक्षा होती। रुंद रस्ता आणि काँक्रीटचं बांधकाम यामुळे काही प्रमाणात प्रवास सुलभ झाला असला तरी घाटातील धोक्याचं सावट अद्याप दूर झालेलं नाही। घाटाच्या अनेक ठिकाणी डोंगर कड्यांवरून दरडी कोसळण्याची शक्यता कायम असून जवळपास 15 ते 20 ठिकाणं संवेदनशील असल्याचं दिसून येतं। पावसाळ्यात या धोक्याची तीव्रता आणखीन वाढू शकते। त्यामुळे घाटातून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय। कोकण व पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारे जे घाटमार्ग आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यातले ते 4 घाटमार्ग आहेत। त्यातले प्रमुख जो घाटमार्ग आहे तो करूळ आहे। या घाटमार्गाची काय स्थिती आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत। आपण पाहिलं तर काहीच दिवसापूर्वी आमनेळी या कोकणातल्या एका घाटात संरक्षण कठड्यावरून कार दरीत कोसळून 8 जणांचा मृत्यू झालेला होता। आणि ही दुर्दैवी घटना जी घडल्यानंतर नेमकी घाटांमध्ये काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आपली कोकण 7ची टीम आहे ती प्रत्येक घाटाच्या ठिकाणी पोहोचलेली आहे। आपण आहोत करूळ घाटात नेमकी काय परिस्थिती जाणून घेणार आहोत। करूळ घाट जर आपण पाहिला तर कोकणातला सर्वात महत्त्वाचा घाटमार्ग आहे, जो गेल्या 2 वर्षापूर्वी याचं नूतनीकरण झालेलं आहे। साधारणतः या घाटाची आपण जी पार्श्वभूमी पाहिली तर वैभववाडी ते गगनबावडा या भागात हा घाट वसलेला आहे। 9 किलोमीटर लांबीचा हा घाटमार्ग आणि ह्या घाटमार्गाची ज्या ठिकाणी सुरुवात होते त्या ठिकाणापासूनच आपण या घाटाची जे आहे तो स्पॉट पंचनामा करणार आहोत। आपण जिथे आता आहोत त्या ठिकाणाहूनच घाटाचा प्रारंभ होतोय आणि नेमकी घाटाची काय परिस्थिती ती जाणून घ्यायचं असेल तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की अगदी आता पाऊस तोंडावरती आलेला। आज तारीख आहे ही 30 मे आहे आणि अवघ्या काही दिवसात पाऊस पडण्याची शक्यता आहे। त्यामुळे घाटाची स्थिती काय आहे, इथल्या वाहन चालकांच्या सुरक्षतेच्या दृष्टीने प्रशासनाने काय काळजी घेतलेली आहे ती पाहण्यासाठी आपण मुद्दामून या घाटात आलेलो आहोत। आपण सुरुवातीला जर बघितलं तर मी जो आता भाग दाखवला त्याच ठिकाणी पाहिलं तर अगदी दरड आहे, ती केव्हाही पडू शकते। जर मोठा पाऊस झाला तर ही दरड थेट रस्त्यावर येऊ शकते। त्या दरडीचा काही भाग हा पडला होता तो काढण्यात आला। मात्र जी सध्याची जी स्थिती आहे ती जी दरडीचा वरील जो भाग आहे, दगड मोठमोठे जे दगड आहेत ते त्या स्थितीत आहेत, ते केव्हाही पडण्याच्या स्थितीत आहे। त्यामुळे येणाऱ्या पावसात ह्या दरडीचा धोका हा कायम असणार आहे। या घाटातली आणि काय जे स्पॉट आहेत ते आपण पाहणार आहोत। पाहूयात नेमकी काय घाटात ती परिस्थिती आहे ते अगदी प्रत्येक स्पॉटवरती जाऊन त्या ठिकाणची आपण परिस्थिती दाखवणार आहोत। आणि त्यात एवढाच आमचा उद्देश आहे की प्रशासनाने यात पावसाळ्यापूर्वी सुधारणा करून कुठलीही दुर्घटना घडू नये याकरता उपाययोजना कराव्यात, हीच यामागची अपेक्षा आहे। दरडी कोसळण्याच्या धोक्यासोबतच घाटातील सुरक्षा व्यवस्थेची वास्तव स्थिती ही चिंताजनक आहे। अनेक ठिकाणी उभारण्यात आलेले संरक्षण कठडे अत्यंत कमी उंचीचे आहेत। काही ठिकाणी कठडे नसल्याचंही दिसून येतं। खोल दऱ्यांच्या कडेला असलेली ही परिस्थिती अपघाताच्या दृष्टीनं गंभीर मानली जाते। वाहनाचा वेग नियंत्रणाबाहेर गेल्यास किंवा चालकाचा क्षणभर ताबा सुटल्यास मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही। प्रवाशांच्या सुरक्षिततेकरता प्रशासन किती सतर्क आहे, किती जागरूक आहे याचं उदाहरण जर आपण पाहिलं तर हे करूळ घाटात दिसतं। आपण करूळ घाटात आता मध्यावधी ठिकाणी आहोत। या ठिकाणाहून आपण पाहिलं तर 4 किलोमीटर गगनबावडा आहे आणि जो ठिकाणी आता आम्ही थांबलो आहोत तो भाग जर आपण पाहिलं तर अगदी तीव्र वळण आहे। या वळणाच्या ठिकाणी आपण पाहिलं तर संबंधित विभागाकडून कोणतीही जी उपाययोजना सुरक्षेच्या दृष्टीने घेणं गरजेचं होतं। या ठिकाणी ना संरक्षण भिंत आहे ना कोणती या ठिकाणी
जर वाहन वरून आलं, वेगात आलं, जर त्याचं नियंत्रण सुटलं तर त्याला अटकाव करण्यासाठी कुठलीही संरक्षण भिंत या ठिकाणी नाही. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुढील भागात आपण लोखंडी बॅरिकेड्स आहेत, तसा कोणताही प्रकार या ठिकाणी नाही. त्यामुळे जर सुरक्षेच्या दृष्टीने बघितलं तर अत्यंत धोकादायक जो भाग आहे तो या ठिकाणी आहे. प्रवाशांच्या अगदी वाहन चालकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत अगदी धोकादायक जी बाब आहे ती या ठिकाणी आहे. रात्रीच्या वेळी जर इथून प्रवास करत असताना कुठले रिफ्लेक्टर नाही आहेत, त्यामुळे जर चालकाचा जर अंदाज चुकला तर एखादा मोठा अनर्थ देखील या ठिकाणी घडू शकतो, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. प्रशासनाने यावरती तात्काळ उपाययोजना करणे, संबंधित ठेकेदाराने यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे. कारण जर पाहिलं तर आपण हे वरून येत असताना या ठिकाणी जर जी परिस्थिती आहे ती परिस्थिती जर अशी आहे की जो तीव्र उतार आहे त्या तीव्र उतारावरती जर वाहन चालकाचा नियंत्रण जर सुटलं गाडीवर तर ती गाडी जी आहे ती थेट दरीत देखील कोसळू शकते, अशी स्थिती या ठिकाणी आहे. त्यामुळे जी खबरदारी आहे ती प्रशासनाने यावरती घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण प्रशासनाचा हा बेफिकीरपणा कोणाच्या तरी जीवावर बेतू शकतो. करूळ घाटातील संरक्षण भिंतींची स्थितीही तितकीच गंभीर आहे. घाटातील मुख्य यू आकाराच्या तीव्र वळणानजीक संरक्षण भिंतीला मोठे भगदाड पडलं असून या भागात रस्त्याच्या स्तरीयाबाबत प्रश्न निर्माण झालाय. त्या ठिकाणी योग्य वेळी दुरुस्ती न झाल्यास भविष्यात रस्ता खचण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. विशेष म्हणजे नूतनीकरणाचं काम पूर्ण होऊन अवघं 1.25 वर्ष झालेलं असताना अशी स्थिती समोर येत असल्यानं कामाच्या गुणवत्तेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. करूळ घाटाची जी खरी मदार आहे ती संरक्षण भिंतीवरती आहे. आपण जर पाहिलं तर या 9 किलोमीटर लांबीच्या घाटमार्गामध्ये जवळजवळ 4.5 ते 5 किलोमीटर लांबीच्या या संरक्षण भिंती नव्याने बांधण्यात आलेल्या आहेत. आणि आपण पाहिलं तर त्याची का गरज आहे, कारण या घाटात जर प्रवासी वाहतुकीबरोबर माल वाहतूक देखील मोठ्या प्रमाणात होते. दर दिवशीचा जर आपण आकडेवारी जर पाहिली, इथून माल वाहतूक होणारी जवळजवळ 35,000 मेट्रिक टन मालाची वाहतूक बरोबर प्रवासी वाहतूक देखील मोठ्या प्रमाणावरती या घाटातून होते. कारण हा घाट सुरक्षेच्या दृष्टीने आणि वाहतुकीसाठी सुलभ म्हणून ओळखला जातो. मात्र नूतनीकरण करण्यात आल्याच्या नंतर ह्या घाटातली जी कामं जी करण्यात आलेली आहेत ती किती दर्जाहीन आहेत आणि किती निष्काळजीपणा या कामात ठेवलेला आहे तो या एका स्पॉटवरून आपल्याला निदर्शनास येतो की आपण आता आहोत ते म्हणजे जिथे घाटाचा प्रारंभ होतो म्हणजे गगनबावड्यापासून 1 किमी अंतरावरती म्हणजे मुख्य वळण जे आपण म्हणतो पहिलं वळण आहे त्या वळणाच्या ठिकाणी आहोत. आणि माझ्या मागील बाजूस जो भाग आहे त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जुन्याच ज्या भिंती आहेत त्याच्यावरती नव्याने भिंत बांधण्यात आलेली आहे आणि या भिंतीचा जो जुना भिंतीचा जो काही भाग आहे तो निखळून पडलेला आहे. आपण जर पाहिलं तर मोठं भगदाड त्या ठिकाणी पडलेलं आहे. येणाऱ्या पावसात त्या ठिकाणी मोठा अपघात होण्याची देखील शक्यता आहे. कारण जर पाहिलं तर हा जो भाग आहे या भागात गगनबावड्या भागात मोठ्या प्रमाणावरती पाऊस जो हा कोसळत असतो आणि त्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर अत्यंत धोकादायक तो जे ठिकाण आहे ते बनलेलं आहे. अगदी जवळजवळ भिंतीचा जो पुरा भाग आहे तो निखळून पडलेला आहे. सगळे दगड निखळलेले आहेत आणि नव्याने त्याच्यावरती भिंत नव्याने बांधण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या पावसात या ठिकाणी मोठा धोका असू शकणार आहे. अशीच परिस्थिती या संपूर्ण जर आपण भागाची जर निरीक्षण केलं तर असं दिसून येते की जो या संरक्षण भिंती आहेत त्या मुळात जर पाहिलं तर अगदी जुन्या संरक्षण भिंतींवरतीच नव्याने संरक्षण भिंती बांधण्यात आलेल्या म्हणजे जे तकलादूपणाचं काम आहे ते करण्यात आलेलं आहे. त्यामुळे वाहकांच्या असेल किंवा प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने किती धोकादायक हा प्रकार आहे तो या प्रकारावरून आपल्याला निदर्शनास येत आहे. जर एकंदरीत या घाटाची जर परिस्थिती आपण जर पाहिली तर घाट वाहतुकीसाठी अगदी सुरक्षित मानला जातो. मात्र या घाटाच्या नूतनीकरणासाठीच्या वेळी जे कामं जी करण्यात आलेली आहेत ती कामं कुठेतरी दर्जाहीन झाल्याची या प्रकारावरून तरी दिसून येत आहे. त्यामुळे वाहतुकीसाठी हा घाट किती सेफ आहे ते ह्या घटनेवरून किंवा या प्रकारावरून सध्या तरी निदर्शनास येत आहे. करूळ घाटाच्या रुंदीकरणामुळे वाहतूक सुलभ झाली असली तरी सुरक्षिततेच्या दृष्टीनं अनेक त्रुटी अद्याप कायम असल्याचं वास्तव समोर आलंय. संभाव्य दरडी, अपुरे संरक्षण कठडे, भगदाड पडलेल्या संरक्षण भिंती आणि संवेदनशील ठिकाणांची संख्या पाहता संबंधित विभागानं तातडीनं उपाययोजना करणं गरजेचं आहे. अन्यथा एखादी मोठी दुर्घटना घडल्यानंतर जागे होण्याची वेळ प्रशासनावर येऊ नये अशीच अपेक्षा वाहन चालक आणि स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत.
कोकणातील आंबेनळी घाटात झालेल्या दुर्घटनेनंतर कोकण 7 लाईव्हच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जे घाटमार्ग आहेत त्यांचा स्पॉट पंचनामा करण्यात आलेला आहे. आपण आजचं करूळ घाटाचा स्पॉट पंचनामा केलेला आहे. 9 किलोमीटर लांबीच्या या घाटमार्गाचं आपण जर पाहिलं तर वर्षभरापूर्वीच नूतनीकरण करण्यात आहे. काँक्रिटीकरण ह्या संपूर्ण मार्गाचं झालेलं आहे. 7 मीटर लांबीचा हा रस्ता झालेला आहे आणि या रस्त्याच्या नूतनीकरणाच्या वेळी जर आपण पाहिलं तर जवळजवळ 5 किलोमीटर लांबीची संरक्षण भिंती या बांधण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर संरक्षण कठड्यांचं काम केलेलं आहे. अनेक ठिकाणी आपण बघितलं तर गॅरेबियन भिंती देखील उभारण्यात आलेल्या आहेत. ही परिस्थिती आहे ती या घाटाची आहे. मात्र आपण जर बघितलं तर सुरक्षेच्या दृष्टीने किती हा घाट महत्त्वाचा आहे किंवा या घाटात काय सुरक्षितेच्या दृष्टीने उपाययोजना केलेल्या आहेत त्याचा आढावा आपण या संपूर्ण या प्रवासात आपण घेतलेला आहे. तर आपण अशी परिस्थिती दिसते की आपण अगदी प्रारंभीच बघितलं की जिथे घाट सुरू होतो त्याच ठिकाणी अगदी सुरुवातीलाच दरडी कोसळण्याचं जे संभाव्य धोका आहे ते अशी जी ठिकाणे आहेत ती 10 ते 12 ठिकाणी अशी ठिकाणे आहेत ती केव्हाही पावसात दरडी या कोसळू शकतात. त्याचबरोबर आपण पाहिलं तर संरक्षण भिंती ज्या आहेत त्या भिंतींची परिस्थिती देखील पाहिली की अनेक ठिकाणी ज्या भिंती बांधण्यात आलेल्या आहेत त्या जुन्याच कठड्यांवरती बांधण्यात आल्या. म्हणजे जो त्यांचा मूळ जो पाया आहे तो जुनाच आहे आणि त्याच्यावरती नव्याने भिंती बांधण्यात आल्या. त्यामुळे जे हे तकलादू जे काम करण्यात आले ते कुठेतरी धोकादायक आहेत. ते प्रवाशाच्या दृष्टीने किंवा वाहन चालकांच्या दृष्टीने धोकादायक ठरू शकतं. त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती 4 ते 5 ठिकाणी ज्या ठिकाणी दरडी कोसळण्याचा संभव आहे अशा ठिकाणी संबंधित प्रशासन असेल आणि जी काळजी घेतलेली आहे ती 4 ठिकाणी जाळी ह्या मारण्यात आलेल्या आहेत. त्या दिशा जाळी मारून त्या ठिकाणचा जो धोका आहे तो तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे कमी करण्याचा जो प्रयत्न आहे तो करण्यात आलेला आहे. मात्र या घाटाची एकंदरीत जर आपण परिस्थिती बघितली तर अनेक ठिकाणी अशी परिस्थिती दिसून येते की ज्या ठिकाणी संरक्षण भिंती किंवा संरक्षण कठडे आहेत ते कमी उंचीचे आहेत. काही ठिकाणी संरक्षण कठडे किंवा संरक्षण भिंत असेल किंवा बॅरिकेड्स असतील तर ते कुठे लावलेले नसल्याचे देखील दिसते. तर त्याचबरोबर घाटात काही महत्त्वाची वळणं आहेत त्या अति महत्त्वाच्या वळणांवरती रिफ्लेक्टर असणं गरजेचं आहे. कारण आपण जर पाहिलं तर पावसात मोठ्या प्रमाणावरती धुकं या घाटात असतं आणि त्याचबरोबर पाऊस देखील मोठ्या प्रमाणात या भागात कोसळत असतो. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने ही उपाययोजना आहे ती करणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी संरक्षण कठड्यांच्या उंची जी आहे ती उंची जी आहे कमी असल्यामुळे त्या ठिकाणी देखील धोका उद्भवण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या घाटाचं जो आपण सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे ते म्हणजे गटर आहे. गटर बहुतांश ठिकाणी प्रशासनाने हे साफ केलेलं आहे. मात्र काही ठिकाणी या गटरामध्ये आपण बघितलं तर अजूनही दगड माती ही साचली. त्यामुळे जर पाऊस पडल्याच्या नंतर ही गटर जर गटरामध्ये गाळ जर साचला किंवा माती दगडाने जर ही गटर भरली तर जे पावसाचं पाणी आहे ते रस्त्यावरती येऊन त्याचा जो परिणाम आहे तो मार्गावरती कुठेतरी होण्याची देखील दाट शक्यता आहे. ही जर परिस्थिती या घाटमार्गाची आहे. आपण एकंदरीत सुरक्षेच्या दृष्टीने जर पाहिलं तर करूळ घाटा हा वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा मार्ग मानला जातो. सुरक्षा असेल किंवा सुलभता असेल या घाटात अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि त्यामुळेच या घाटात जी वाहतूक आहे ती मोठ्या प्रमाणावर असते. त्या दृष्टीने प्रशासनाने खबरदारी घेणं पावसात गरजेचं आहे. आमनेळीसारखी कुठलीही दुर्दैवी घटना या घाटात घडू नये यासाठी आत्ताच त्याची काळजी घेणं प्रशासनाने गरजेचं आहे. अन्यथा एखाद्या कुठल्या तरी दुर्घटनेनंतर त्यावरती पश्चाताप करण्यापेक्षा यावर प्रथमच उपाययोजना करणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी.